म्हणायचं हा शंभो हरा हरा गंगाला पाताळ गंगाला येतील भावनाला सत्य द्वारकाला ब्रह्म देवाला एक काशी खंडाला दसरात राजाला काळ भैरवनाथाला वडी देवीला गडचांद्याच्या धुरपताला मांडारच्या काळू देवीला बारडामध्ये पोचे मायला डेग्रास मध्ये सटवायला काशी खंडाला सत्वाच्या मायमावली नाड भागीवंताच्या कन्यानं पूर्वे काळ होते आले जाते कन्या पुत्रांना वाडे भरते मूळ माहेराचे जन्माला जाते 50 होते नावाचा उद्धार करायला रापर बोला संत जराबाईला गोपाल कृष्ण भगवंताला माभरच्या रेणुकरा तुळजापूर अंबाबाईला येरमाळ्याच्या येडोसरीला पाचक मच्छिंद्रनाथा नवनाथा या कर्नाटकच्या येलोमाईला उद्धार माहिती वाचे करायला पहाडच्या पाऱ्याला देवाचा देणा नाही पडायचं म्हणून सुख शांती लागते नालेग न जाते 50 होते हेल माडवाला जाते गाई कोंडानं वाडे भरते सत्य लक्ष्मीचं देणं नाही भाच्या माऊलीनं आई राजा देव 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 देव